मिरज बेळंकी मार्गावर आज सकाळी भीषण अपघाताची घटना घडली। शिपूर येथील शाळा वाहन अचानक कॅनलमध्ये कोसळल्याने क्षणभर घबराहट पसरली। मिळालेल्या माहितीनुसार शिपूरहून बेळंकीकडे विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या या गाडीसमोर अचानक एक वाहन आले, त्यामुळे चालकाचा ताबा सुटला। त्यातच ब्रेक फेल झाल्याने संपूर्ण वाहन थेट कॅनलमध्ये घसरले। गाडीतच 5 ते 6 विद्यार्थी होते, परंतु सुदैवाने सर्व विद्यार्थी सुखरूप बाहेर काढण्यात आले। चालकास किरकोळ दुखापत झाली असून एका विद्यार्थ्याच्या पायाला हलका मुकामार लागलाय। ही गाडी तसेच विद्यार्थी शिपूर येथीलच असल्याचे समजते। अपघात होता स्थानिक नागरिकांनी तत्काळ धाव घेऊन मदत कार्य सुरू केले। पाण्यात अडकलेल्या विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली। मोठी जीवितहानी टळल्याने परिसरात दिलासा व्यक्त केला जातोय। प्रशासनाकडून अपघाताची कारणाची पुढील चौकशी सुरू आहे।